नमस्कार मित्रांनो, किरण ठत्ते या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजपासून मी स्टोरी टेलिंग किंवा कथा वाचनाला सुरुवात करत आहे. माझ्या पहिल्या कथेचं नाव आहे यू गुमसम मत बैठो. लेखक सचिन देशपांडे. बंद पाकिट पडलं होतं त्याच्या लेटर बॉक्समध्ये. त्यानं ते जिन्यावानं चढता चढताच फाडलं. एक तिकीट निघालं त्यात रवींद्र नाट्यमंदिरचं. फक्त दिनांक आणि वेळ लिहिली नव्हती त्यावर. कुठला कार्यक्रम वगैरे काहीच नाही. 1 एप्रिल होऊन गेल्यावर कुणाला हुक्की आली बाबा आपल्याला फूल करायची, असं स्वतःशीच बोलत तो घरात शिरला. सडाफटिंग लोक जे जे करतात ते करायला त्याने सुरुवात केली. चहा करून प्यायला, केर काढला, देवासमोर दिवा लावला, मूग डाळीच्या खिचडीचा कुक्कर लावला, सकाळी भिजत घातलेले कपडे धुतले, स्वतःनेच स्वतःला वाढून घेतलं, जेवला आणि एक छोटीशी सिगरेट चिलगावली आणि ऑफिसमधनं घेऊन आलेल्या कुठली तरी फाईल तो चाळायला लागला. चाळता चाळता त्या फाईल कधी हातातून त्याच्या गळून पडली ते त्याचं त्यालाच समजलं नाही. हेच त्याचं रोजचं रुटीन असे. ऑफिस म्हणून 8-9 दरम्यान घरी परतल्यानंतर मग पुन्हा 6 गजर. चहा पिणे, रात्रीची 2-4 भांडी घासणे, आंघोळ आटपून न रंगाळता परत ऑफिसला जायचं. हा आठवडाही असाच मागील पानावरनं सारखाच पुढे चालू होता. आणि अचानक त्याला आठवण झाली त्या तिकिटाची. त्यानं ते त्याच्या टेबलावरच्या कित्येक वर्षापासूनच्या रिकाम्या फ्लॉवर पॉटमध्ये खुपसून ठेवलं होतं. रवींद्र नाट्य मंदिर, शनिवार दिनांक 13/4/2019 8:00 एवढाच तपशील असलेल्या तिकिटाचं होतं ते. त्याला पुन्हा आश्चर्य वाटलं, पण त्याने ठरवलं जाऊन बघायचंच. बघूया तरी कोण एवढं थट्टा करण्याच्या मूडमध्ये आलं आहे ते. शुक्रवारची रात्र त्याने याच विचारात बऱ्यापैकी जागून काढली. शनिवारी सुट्टी असल्याने तो निवांत होता. आंघोळ वगैरे आटोपेपर्यंत 12 गेले. अजून 8 कसे काढावे या विवंचनेत असतानाच त्याला एक मेसेज आला. रवींद्र नाट्य मंदिर, शनिवार दिनांक 13/4/2019 8:00 बस. पुढे काहीच नाही. अर्थात अननोन नंबर होता. त्याने तो लगोलग ट्रायही केला पण अनरिचेबल येत होता. आईच्या गावात काय चाललं आहे, कोण एवढं असुसलं म्हणायचं माझ्यासाठी, असं स्वतःशीच बोलून तो एकटाच हसायला लागला. बऱ्याच वर्षांनी तो असं मनापासून हसला होता. बरोबर 7:45 तो रवींद्रच्या गेटपाशी होता. आता हे एवढंसं लिहिलेलं तिकीट दाखल्यानंतर आपल्याला कोणी हाकललं नाही म्हणजे मिळवली, असा विचार त्याच्या मनात चालू असतानाच एक माणूस त्याच्याकडे आला. सर, तुमची खुर्ची रिझर्व आहे, प्लीज तुम्ही या माझ्याबरोबरती. हा जो अजून एक धक्का होता त्याच्यासाठी. तो त्या इस्माच्या मागोमाग आत गेला आणि त्याला लॉबीमध्ये एक मोठाला होर्डिंग दिसलं, 2 चाय. आणि त्यापुढे लिहिलं होतं, बैठे चाय की प्याली रेकर पुराने किस्से गरम करणे, चाय थंडी हो गई और आंखें नम. वळणदार अक्षरात त्याखाली लिहिलेलं होतं गुलजार. सरसरून काटा आला त्याच्या अंगावर. त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. आपल्याला चक्क गुलजारच्या शिरोशायरीचा कार्यक्रम बघायला मिळणार आहे, पण का आणि आता इतक्या वर्षानंतर, जेव्हा आपण हे सगळं आपल्या आयुष्यातून केव्हाच हद्दपार केला आहे. कोणी अशी थट्टा करते माझ्याबरोबर, त्याच्या विचारांची तंद्री भंगली. तर त्या एका माणसाच्या आवाजाने, सर येत आहे ना, कार्यक्रम सुरू होईल इतक्यातच. मग त्याने त्याच्या विचारांच्या उधळलेल्या घोड्याला रगाम घातला आणि त्याच्या मागोमाग तो आत गेला. दुसऱ्या रांगेतली मधली सीट राखीव ठेवली होती त्याच्याकरताच. त्याला स्वतःच्याच नशिबाचा हिवा वाटला. सगळ्या सीट एवढं भरल्या होत्या, फक्त त्याच्या उजवीकडची सीट सोडून. कार्यक्रम चालू झाला. गुलजार साहेबांच्या लेखणीतून उतरलेला 101 पेशकश एक खिदमतीने सभागृह भारावून गेलं होतं. शेरोशायरी, कविता, गाणी या त्याच्या राण्या आणि गझल ही त्याची पट्टराणी हातात हात घालून बेभान सुटल्या होत्या. दर्शकांचा जीव वेडावून टाकत होत्या. तुम आ गए हो नूर आ गया है, नहीं तो चरागो से लौ जा रही थी. या गाण्याची क्लिप मागच्या पडद्यावर लागली आणि जागच्या जागी थिजून तो जीवघेणा अनुभव दोन्ही डोळ्यांनी आणि दोन्ही कानांनी लुटत होता. पडद्यावर संजीव कुमार, सुचित्रा सेन, किशोर लताचा आवाज, आरडी गुजल युती, सुख सुख म्हणतात ते आणखीन काय असतं. या विचारातच मध्यंतर झालं कार्यक्रमच. आणि त्याला पण त्याला जागेवरनं उठावंच वाटत नव्हतं की कुठं जावंसं वाटत नव्हतं. कधी एकदा कार्यक्रम सुरू होता असं झालं होतं त्याला. बरं, याच वर्षाने कशात तरी गुंतला होता. बऱ्याच वर्षाने तो हा कशात तरी गुंतला होता
आणि दिवे हळूहळू विझत गेले जसा पडदा उघडत गेला। मिलता तो बहुत कुछ है इस जिंदगी में, बस हम गिनती उसी की करते जो हासिल ना हो। या एका शेरने पुन्हा सुरुवात झाली। विविध रंगांची उधळण श्रोत्यांवर अजून तास दीड तास तमाम प्रेक्षकांबरोबर शब्दांची सुरांची धुळवड खेळून झाल्यावरती अखेर किशोरचा आवाज साऊंड सिस्टीममधून नुमदुमता। तुम जो कह रहे हो आज की रात, चांद डूबेगा नहीं, रात को रोक लो, तेरे बिना जिंदगी से कोई। या गाण्यावरती कार्यक्रमाची सांगता झाली। पडदा पडला, लोक जायला उठले। त्याला वास्तवाचं भान यायला थोडा वेळ लागला, पण तोही अखेर भानावर उठलाच। आणि त्याला अचानक जाणवलं आपल्या उजव्या बाजूच्या सीटवर कोणीतरी बसलं आहे। त्यानं चमकून बाजूला बघितलं आणि तो हबकलाच। ती बसली होती त्याच्या बाजूलाच, प्रसन्न असून बघत होती त्याच्याकडे। म्हणजे हे सगळं तू अरेंज केलंस? त्यानं चमकून विचारलं। बाहेर जाऊन बोलूया? तिने विचारलं। ते दोघेही बाहेर आले। तिने त्याच्याकडे पाहिलं, त्याचा चेहरा पुरता भांभावलेला होता। तिला हसू फुटलं। त्याच्या विस्कटलेल्या केसांमधनं हात फिरवत ते आणखीनच विस्कटत ती बोलायला लागली। आपके बाद हर घडी हमने आपके साथ ही गुजारी है। अरे जरा हस कधड्या, तुझ्या गुलजारचा शेर आहे, जो खरं तर तू माझ्यासाठी अर्ज करायला हवा होतास। कसा राहतोस रे तू, कसा जगतोस, का हरवून गेलास तू तुझ्यातल्या, तुला का मिटून घेतलास तू ऑफिसातल्या त्या बोरिंग फाईलमध्ये? किती संवेदनशील होतास तू, किती मनस्वी, नखशिकांत प्रेमात बुडालेला होतास तू माझ्या स्वप्न डोळ्यांचा, कविता करणारा, गझल लिहिणारा, त्या रसरसून मांडणारा, समरसून जगणारा, व्यक्त होणारा गुलजारचा तोंडपाठच होता तुला। त्याचा लिहिलेला शब्द आणि शब्द मुलवला होतास तू तुझ्यात। तुला आठवतंय तू एक शेर ऐकवायचास मला? लोग कहते हैं समझो तो खामोशियाँ भी बोलती है, लोग कहते हैं समझो तो खामोशियाँ भी बोलती है, मैं अरसे से खामोश हूँ और वो वर्षों से बेखबर। खरंच झालं रे ते माझ्या बाबतीत, आणि तेव्हापासून तुझं जे बिनसलं ते बिनसलंच। नको ना वागूस असा, 15 जास्त वर्ष होऊन गेली रे आता त्याला। प्लीज त्यातनं बाहेर ये, मी अजूनही सतत तुझ्याबरोबरच असते रे, आणि नाही बघवत मला तू असं शांत, कायम मला असं तुला सांगावंसं वाटतं। यू गुमसुम मत बैठो पराये लगते हो, यू गुमसुम मत बैठो पराये लगते हो, मीठी बातें नहीं है तो चलो झगडा करे। तुझी खरंच काही चूक नव्हती रे जे काय घडलं त्यात। इजातात बघूनच आपण येत होतो, रात्रीची वेळ, जमणारा गार वारा, तुझ्या बाईकचं भन्नाट स्पीड, मागे तुझ्या पाठीवर डोकं टेकवून आणि तू लघट्ट पकडून डोळे मिटून आपल्याच स्वप्नात हरवलेली मी, मेरा कुछ सामान तुम्हारे पास है असं गुणगुणत। कळलंच नाही मला माझ्या ओढणीची दोन्ही टोकं कधी आणि कशी अडकली तुझ्या बाईकच्या पाचच्या टायरमध्ये ते, आणि तेव्हापासून गुलजारला कायमचा हद्दपार केला असं रे तुझ्या आयुष्यात ना, अगदी ऑन द स्पॉट जशी मी हमसून हमसून रडायला लागला तो। त्याला जाणवलं की त्याच्यासमोर कोणीच नव्हतं आता, पण त्याच्या आजूबाजूला मात्र सतत कोणीतरी असणार होतं, यापुढे लक्ष ठेवून राहणार होतं, काळजी घेत त्याची। खिशातलं तिकीट आता त्याला टोचेनसं झालं होतं, आणि मोबाईलमधला मेसेजही आता त्याला टोचेनसं झाला होता। बऱ्याच वर्षांनी गुलजारचा शेर आपसुकच आला होता त्याच्या ओठावर। श्यामसे आंखें आग से नमी है, आज फिर आपकी कमी सी है, दफन कर दो हमें कि साथ मिले, नब्ज़ कुछ देर से थमी सी है।